तुमच्या वडील वाड्यात तरी काय घडला? तू काय आला? अरे कोण सांगता काजऱ्याच्या मुळात कोण जे आलो. तू झाला? अरे बातमी लागली. नाही रे, कोण काय नाही जाऊ. अरे होय खरीच बातमी. पटा तू जाऊ नका थोडे. चल मी तुझं नाव सांगला कोण? नाही मी नाही. नक्की? होय रे. होय रे. खरी घटना घडली तुमच्याकडे? काय माहिती ना. अरे बातमी सांगतो सगळे जा. काय माहिती. एका मात्र घालू नका. एक दोनदा बियालो असा नाही तर शापच ज्याचा आहे. कोण बियालो तुला रे? काय माय आता सांगता तेव्हा कळला कोण बियालो. यो ना यो रात्री जाऊन बघूया काय? मॅड झालंय काय? अरे जाऊन बघू काय आता. भियालो म्हणा सांगतात तू जाऊन बघूया का? अरे बघू काय पण आपण आम्ही लांब नाही वाईट बघूया. सवय जाऊन बघूची अरे सांगते ती. अरे पण जाऊन बघू काय आपण. मी नाही बघ. काय तू बिया ते पाणी घे जाऊया थोडी रे बघून येऊया कात्र्याकडे कोण हात. याचं ऐका नको याचं ऐका नको चल. अरे जाऊन बघू नको का? नको नको चल जाऊन बघूया चल. मॅड झालं दाढी कर गेलो मग. अरे दाढी मागे का येते का? आता किती वेळ लागतो तुला काय माहिती. अरे आता काय जातात माझे 2 नंबर तुमच्या अरे मुळे. मागे रे. उद्या येतो उद्या येतो उद्या येतो. बापाची आपत्ती आहे मरे. पळा तर. काय झालं? छान बघा छान चल तू चल. तू बघ आणि चल मिल्या छान बघा का. ये दाबोली देख रहा है ना? क्या रे ये दाबोली देख रहा है ना? इस पे मैं राज करता हूँ मैं. ये समुंदर ये होड़ देख रहा है ना होड़ इस पे भी मैं ही राज करता हूँ. समझ में आएगा तुझे? समजला मारे? बघ कसो मेलो मारता. बघ तरी रात्री नेली ना त्याची ग्रँड फाटली. कशी फाटली? ए तुझी फाट आता बंद कर. येते मग तू रात्री जाऊन बघूया आम्ही काजऱ्याकडे. एल डोनाल्ड चर्च भाऊ बाईक लागा तू संध्याकाळचा काय सांग. काम आहे मला काम. काय मेलो बघ तरी. आता डायलॉग मारला नाही आता फाटली आहे बघ कशी. बघ तरी ए का दाबोली पे मैं राज करता जीव हूँ. द्यायच्या याच्यावर उड्याने जा जीव दी जा दाबोली पे राज करता. हा हिंदी में चल जाऊया ना सर बघूया ना जाऊ. काय मेलो ऐक नाही जाऊया. भियात आहे कसलो. अरे राज बघ तरी. अरे काम कसला ये मरे संध्याकाळी चल मरे कसलं ह्या करते एवढे डायलॉग मारते. तुका माहिती ना काजऱ्याकडे कोणतरी भियालो मरे. म्हणजे मोठं आलो माहिती आहे काय झाला? पण जाईल 1000 रुपयाची. काय होतो. कसली? जो कोण जाऊ शकता आज रात्री माहिती आहे त्याला 1000 रुपये जाऊ. आम्ही येते मरे. अरे आम्ही थंड जाऊचा ठरवला मरे. अरे पुरावा म्हणाला आम्ही तुका व्हिडिओ काढून देतो ना. शूटिंग करते मी शूटिंग करतो. व्हिडिओ नको मग त्या झाडाकडे जाऊ सुरू मारून येऊ. अरे मी करते मरे. हजार रुपये गावतो 1000 रुपये तरच गावतो. अरे मी करते जाऊन खेळ मारतोय. नक्की मारतले हे पण 1000 गावतले मा. 1000 गावतले. जाऊया ठीक आहे. जाऊया अरे दिवस आता मी भीती काय कसली भीती. त्याला 300 द्यायचे उरलेले आपले. नाही तर पार्टी करूया ना आपण. ते काय हो, पण दितलंय मा. माझ्या फसवतंय नाही मा. हे बघ इस दाबोली पे मैं राज करता हूँ. ए का उचलू ना रे अरे ऐका तरी. नको नको येते मग संध्याकाळी येते मग. संध्याकाळी चल. ठरलं बा म्हणे, हा? चल. अरे ठरल्याप्रमाणे येते चल. हरिओम सेट चल. अरे चल रे आम्ही हो मा चल. म्हणत पाहिजे. अरे काय सोड चल ए खेळ आणि हातोडी हाडलंय मा. खेळ तो का मा. आमचे खेळ पहिले तो असता. चल मग ठीक आहे चल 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 रे ओमकार चल रे चल रे चल चल. मागे बघू अरे कोण अरे मेल्यानु चला असे काय करतात तुम्ही अरे जमना नाही जमताला चल चल. अरे थांबा ना चल बेगीना जाऊन येऊया चल. अरे कोण नाही चल काला अरे मॅड झाला पण नाही ना तूच जा. अरे गळीत लागली आम्हाला अशी काय घे 1000 रुपये माका काय नको. अशी काय करता जा. अरे काय मेल्यानु आता गद्दारी करताला तशी. मी नाही तुम्ही हय तरी थांबा मी जाऊन येतो.
थांबा मरे मी जाऊन तरी येतो असे काय करता हो आम्ही असू इलाय मी जाऊन हला ना करा माका उतार झाला बेले बाईकला का रस्ता कमी हाच माता काढायचा तो वाटणार ना पण ते इल्ले असते तर बरा झाला मारायला किंवा मारी आणि जाऊया आम्ही बाईक लागा ना तर ह्यो पण खिळो पडातो होतो आता आजारात फटको गावलो नाही ते माझ्याकडे मुत्त काय मिळाले आता धाबादी धाब नको म्हणलं तुम्ही घेऊन दिलेत मका हतोडी पडलेली खेळतो बाईक गावलो बाबा हातोडी परत पडली कोण रे कोण हो तू आयला हो बाईक लागा ना इल्या पुढे झाला आता लागू केले मारो हे पण घ्या बरा आला भेटले काय रे भियालो मरे सांगते का अरे हो काल तो उघडं धावत गेलो तो सांगतो का माझं झाडा कसं रवलं मागणं ओळख लावलं कोणतरी त्या का म्हणता माझ्या सांगलेली मी आधी आधी बरा म्हणजे आम्ही जाऊन येतो हो. फुकटचा उद्योग होतो सांगलेली आधी थांबता मनाकडनं 1000 रुपये घेऊया ए थांब थांब अरे मारलो आम्ही 1000 रुपये मेला ताप काढल्यात मका लागलेला अरे मारलो जाऊन बघ नाही चला हो. आधी बघूया तू बघून दे मध्ये आम्ही बघून दे, आम्ही नाही 1000 येणार. रुपये गाडी लायके बाजू अरे आम्ही नाही येणार. जाऊन तू बघ मरे बघ बरे नको चला तुम्ही चला तू जाऊन बघ तू जाऊन बघून ये, आम्ही तू नाही. बघ आणि हो. काढून दे पैसे नको नको आमका. असलं काय नको नाही तर 1000 रुपये देऊच नाही जाऊन तू जाऊन बघूया, बघ चला. मरे. तू जा चला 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 माझ्यावर चला अरे हजार तू आम्ही अर्ध्या हो आम्ही येतो. अर्ध्यापर्यंत ना पुढं चला अरे, येतो जा चल. उद्या दे काय मरे. सांगता, उद्या दिन आहे ना आजचं ना. चला मरे अरे, हो, येतो, चल, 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 येतो, चल, येतो, चल. चला चला चल मरे आम्ही होय रे चल येतो अनिकेत बियाणं तर माका माहिती आहे याक नाही ताप झाले तू. काढल्यात, मला ए, माहिती ताप आहे. नाही रे, काढतो. हो. वाळात काल धाव गेलो हो. तो, ताप काढल्यात पाण्यामुळे बाकी हो, काय असा का? होय तर. 1000 रुपये आणि पावसाळ्यात माझ्याकडे जोरात लागतात ना. होय तर. चला. 1000 रुपये आमच्याकडे तू सांगला नाही रे. बघूया, थांब, बघूया. माहिती आहे, हो. जा बघून ये मरे हो ये चला चला होय, होय, चल मरे, पुढे. बियाणाचा, चला तुम्ही बी आता अरे ही काय भानगड रे मोबाईल पण मला सोयता मरे थांबा. अरे हा मला शर्ट किया गाडाकला आणि मी आलो आणि मला आमकाय बियायल्या हातोडी परत पडली कोण रे कोण हो तू आयला हो बाईक लागा ना इल्या पुढे झाला आता अरे सोड माका सोड कोणा अरे सोड मरे बा अरे सोड. काय आता किळो तर मारले काय काय झालं हा ऐकतरी हो. किळो मारलो पैसे हो किळो मारलो हो बघ पैसे पैसे देऊ पैसे दे ऑनलाईन देते तुमका हा, दिले, मारलं नाही. ए, नाही ऑनलाईन देऊचे ना Online नाही. आधी पैसे दे.
अरे तो शिरा पडा दे आम्ही रात्री काजळ्याकडे जाऊन काजळ नाही माझ्या जबाबदारी नाही तुझ्यावर कसला ताण कोण भी आता कोण बी तुला आता बी हो, आता. आणि मी फिरते बारा बारा दोन होते बरं मी पण फिरतोय काय झालं तू रिॲक्शन म्हणायची का तिला? अरे मग असं तू 1000 रुपये शर्ट कसा काय ह्याचा आता अरे सुकट खायला